नमस्कार. आज आपण सोप्या पद्धतीने तूप कसं बनवायचं घरच्या घरी ते बघणार आहोत. इथे मी साधारण 6 ते 7 दिवसांची साय घेतली आहे. दूध येऊ द्यायचं नाही, फक्त साय काढायची आणि फ्रीजमध्ये ठेवून ही 6 ते 7 दिवसांची साय मी घेतली. आता तर तिच्यामध्ये एका मोठ्या भांड्यात ती साय घेऊन आणि जी आपली रवी असते त्या रवीने एकजीव असं करून घेऊ. ह्या साईला मी साधारण 6 ते 7 फ्रीजच्या बाहेर ठेवून आणि तिला दह्याचं विरजण लावलेलं आहे आणि 6-7 तासानंतर मी आता हे रवीने विसळते. असं विसळल्यानंतर 5 ते 7 मिनटामध्ये बघा आता हे लोणी जमा व्हायला लागले आणि आपण बघू शकता रवीला लोणी असं चिकटून वर येते. आता पूर्ण 10 मिनिटांमध्ये आपलं लोणी पूर्णपणे आले आणि ताक आता खाली राहील. त्यावर आपण हे थंड पाणी घालून घेतलं आहे माठातलं आणि आता हे वरचं लोणी जे आहे तर ते आपण लोणी हळूच बाजूला करून घेऊ. एका भांड्यामध्ये आता आपण काय करू, हे लोणी काढून घेऊ. असं हातावर थोडंसं झेलल्यानंतर त्यातलं जे पाणी आहे, ताक आहे, ते बाजूला निघून जातं. आपण ह्या भांड्यामध्ये थोडंसं स्वच्छ पाणी घेऊ आणि मग त्यात हे लोणी घालू. म्हणजे लोण्याबरोबर जो काही थोडंफार ताक किंवा त्याचा आंबटपणा जो आलेला असतो तर तो पूर्णपणे निघून जाईल. आपलं लोणी पूर्णपणे 10 मिनिटांमध्ये फक्त तयार झालेलं आहे. आपण आता हे पुन्हा त्याच्यावरती पाणी घालून आणि हे लोणी त्यात आपण स्वच्छ धुवून घेऊ. असं 2 ते 3 वेळा आपण हे स्वच्छ पाणी घालून लोण्यावरती आणि ते काढून घ्यायचं, म्हणजे त्यातला आंबटपणा निघून जातो. दूध तापवताना मात्र म्हणजे कमी गॅसवर दूध तापवून थंड झाल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवायचं, जेणेकरून पूर्णपणे साय त्याच्यावर येऊन जाते आणि साधारण 6 ते 7 दिवसामध्ये 1 लिटरची दुधापासून एवढं आपल्याला लोणी मिळतं. तर आता आपण हे मीडियम फ्लेमवर तूप कढवून घेऊ. आपलं आता ते लोणी पूर्णपणे वितळले तर आपण याची गॅसची फ्लेम जी आहे ती लोअर करू, म्हणजे ते खाली डागणार पण नाही आणि करपणार पण नाही. आपलं तूप तयार झालं आहे तर आपण त्याला नागवेलीच्या पानाचे तडका देऊ, म्हणजे ते जास्त दिवस टिकतं आणि त्याला कुठल्याही प्रकारचा घाणवास लागत नाही. नागवेलीचं पान नसलं तर तुळशीचं पान यातमध्ये टाकलं तरी चालतं. बघा आपलं लोणी छान तयार झालं, लोण्याचं तूप तयार झालं आहे आता. आणि ते तूप थंड झाल्यानंतर आपण आता गाळून घेतलं आहे. बघा आपलं हे तूप आता तयार झालं आहे.
काचेच्या बरणीत आपण ते भरून ठेवू आणि किती दिवस राहिलं तरी त्याला वास लागत नाही. आपण बघू शकता बेरी एकदम कमी आली आहे.